राज्यात सर्व जिल्हा मुख्यालयांच्या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदन करण्यात आलं त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री विविध शासकीय अधिकारी कर्मचारी आणि सर्वसामान्य नागरिकांनी यावेळी तिरंग्याला मानवंदना देत भारतीय प्रजासत्ताक चिरायू हो अशी सदिच्छा व्यक्त केली दे। स्वतन्त्रे भगवति कामं यशोयता मन्दिरे यशोयता मन्दिरे जयोस्तु जयोस्तु श्रीमन् मङ्गले शिवास्पतेषु भवे दे।

सिद्ध मराया हो, बलसागर भाव